దక్షిణ్ యొక్క నేతలపై ఉన్న దయ్యాన్ని ఒకసారి దించండి అంటూ ఈ భాషలో మాజీ ఆమ్దర్ సిద్ధరామ్ మైత్రే వీరు దక్షిణ్ యొక్క గట్బాజీ విషయంపై అన్నారు. ఔజగాబాద్ ఆయోజిత కార్యకర్త మేళావ్యా ప్రసంగీ మైత్రే యాన్ని దక్షిణ్చ్య గటబాజీవర ఉపస్థిత నేతన్నా చాంగ్లాచ్ ఫైలావర్ ఘెత్లా. तिथली उपस्थिती पाहता गटबाजी वाटत नाही, परंतु निवडणुका आल्या की त्या लोकांना काय होतं माहीत नाही. त्यांच्या अंगात भूत शिरते. आता हे भूत शिंदेसाहेब तुम्हीच उतरावा, या अशा शब्दात त्यांनी आपला संताप व्यक्त केला. पाटलांनी धुरा घेतल्यानंतर नवीन दमाच्या लोकांना त्यांनी पदावर नियुक्ती केली आणि कामाचा आताच कुठं सुरुवात केलेली. निश्चितपणे त्यांच्या कामात यश येणार. ते जेवढं पायाला भिंगरी लावून फिरतील तेवढं काँग्रेसचा विचार या तालुक्यात आहेच, रुजलेलं आहेच. फक्त त्याला थोडं पाणी द्यावं लागणार आहे, तेवढं काम तुम्हाला ते करावं लागणार आहे. खरं म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो दक्षिण तालुक्यामध्ये एवढे दिग्गज नेते आहेत सगळे, एकशे एक नेते आहेत सगळे. एवढं नेते कुठंच बघायला मिळत नाही आणि प्रत्येक नेत्यांचं त्याच्या त्यांच्या पॉकेटमध्ये काही ना काहीतरी ताकद ठेवून ठेवलेलं आहे. हे सगळे नेते कायम कार्यक्रमात बघा सगळे दिसतेत, एकत्र हसत कळत बोलतेत करतेत आणि निवडणुकीच्या वेळेला त्यांच्या अंगात काय भूत येते कुणाच ठाऊक. आता हे भूत कसं उतरवायचं रेवणशे महाराज तुमचं नाही, हे भूत इकडचं आमचं राजकीय भूत आहे. ते शिंदे साहेबांना आता हे भूत उतरायचं काम करावं लागणार आहे भविष्यकाळात. कारण शेवटी संघटन हे महत्व आहे. संघटन वाढलं तर पुढचे सगळे आपण निवडणुका जिंकू शकतो आणि निवडणुका जिंकायला तर सत्ता मिळते. सत्ता हे सेवेचं साधन आहे. त्या सत्तेचे सेवाचे साधनाचा उपयोग करून आपले जे दीन दलित गोर गरीब दलित वंचित आहेत त्यांचा आपण सेवा करू शकतो. नेमकं इथंच कुठंतरी चुकू लागलेलं आपल्याला प्रामाणिकपणे मान्य करायला पाहिजे. नुसतं आपण असं करू तसं करू एम करेंगे तेव करेंगे ते तसं होणार नाही. जिद्दीने काम करावं लागणार आहे सगळ्यांना.